बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. गुजरात राज्यातील गांधीनगर आणि नवसारी विद्यापीठानं 2023मध्ये वलसाड हापूस नावानं भौगोलिक मानांकन मिळवण्यासाठी मागणी केली आहे. त्यामुळे कोकणातील शेतकऱ्यांमधून संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. पाहूयात. जे काही गुजरात हापूस तिथल्या लोकांनी GI मानांकनासाठी जी काही मागणी केलेली आहे, ती मागणी मुळात देवगड हापूसला GI मानांकन असताना सुद्धा दुसऱ्या ठिकाणी GI मानांकन मागणी केल्यानंतर त्या ठिकाणी त्यांची मागणी पूर्ण करणं हा एक मोठा संशोधनाचा विषय आहे. की प्रथमतः खरं सांगायचं झालं तर आपल्या देवगड तालुक्यातील देवगड हापूस हा आंबा देवगड तालुकाच नव्हे, जिल्हा नव्हे, तर पूर्ण असा जगाच्या कानाकोपऱ्यात पोचलेला म्हणजे तो देवगड हापूस आंबा, जो फळांचा राजा म्हणून संबोधला जातो, ओळखला जातो. या देवगड हापूसचं कुठेतरी जे काही जगभरात जे काही देवगड हापूस असलेलं मार्केट आणि असलेली मागणी, आणि या मागणीचा विचार करता मला वाटतं की सध्या असलेले गुजरातची लोक यांना कुठेतरी देवगड हापूसचं स्थान कमी करायचं आहे आणि तिथे GI मानांकन गुजरात हापूसला GI मानांकन करून कुठेतरी देवगड हापूस गुजराती लोकांना या महाराष्ट्रावरच वचपा काढायचा आहे की काय, की महाराष्ट्रामध्ये असलेला देवगड तालुका या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर गुजरातच्या ज्या काही मागील काही गोष्टी घडामोडी घडल्या त्यांनी मला आता त्या घडामोडी पाहता मला असं लक्षात येतं आहे की त्यांनी शेती क्षेत्रातही कृषी क्षेत्रातही त्यांनी महाराष्ट्राचा पिछा सोडलेला नाही आहे. मी या तुमच्या माध्यमातून विनंती करतो की केंद्र सरकारने, हे जरी गुजरात झारीजीन केंद्र सरकार असलं तरी केंद्र सरकारला आमची कळकळीची एक देवगडचा आंबा बागायतदार म्हणून आमची विनंती आहे की कुठेतरी प्रथमतः जो काय आम्हाला दिले असलेलं ज्या देवगडसाठी ज्या असलेलं मानांकन हे अबाधित ठेवून तुम्ही गुजरातच्या लोकांना वेगळं काहीतरी त्यांची सुविधा उपलब्ध करून त्यांनाही त्यांच्या मेहनतीने त्यांना पैसा कमवू दे. पण जे काही आमच्या देवगड हापूसला जो काही जगभरात असलेला मान किंवा असलेलं मार्केट आणि मार्केटमध्ये प्रतिस्पर्धी निर्माण करून कुठेतरी शेतकऱ्यांना देवगड हापूस आंबा बागायतदारांचं असलेलं आर्थिक नाडी ही कृपा करून बंद करू नका. एवढंच या निमित्तानं मी सांगतो. धन्यवाद. त्यांची मागणी केलेली आहे, पण शेवटी कोकणातला हापूस आंबा हा ब्रँडच वेगळा आहे. मागण्या कोणी करू शकतं, मागणीमध्ये काय करण्यामध्ये काय हरकत नाही आहे. त्यांनी त्यांची मागणी करावी. शेवटी आमच्या कोकणाच्या हापूसाची बाजू किती भक्कम आहे आणि कुठे कुठे लावून धरायचं आहे यासाठी आम्ही सगळेजण सक्षम आहोत ना. केंद्रामध्ये सन्मान्य राणेसाहेब आहेत, सन्मान्य सुनील तटकरे साहेब खासदार म्हणून आहेत, आम्ही सगळेचे सगळे लोकप्रतिनिधी आहोत, महायुतीचे मंत्री आहोत. आम्ही सगळ्या ताकदीने आमच्या हापूस आंब्याच्या मागे उभे आहोत. तुम्ही निश्चिंत राहा. कोकणच्या हापूस आंब्यावर गुजरातने दावा केला आहे आणि या गुजरातने दावा केल्यानंतर कोकणातील शेतकरी देखील म्हणत आहेत की हे सर्व जे आहे कोकणातील हापूस आंब्यामुळे आमचं अर्थकारण चांगलं आहे, सुदृढ झालेलं आहे आणि याच्यावर गुजरातने दावा केल्यानंतर कुठे ना कुठेतरी आम्हाला त्रासदायक होऊ शकतं असं शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आहे. आपण बघतोय हापूस आंबा आता या महिन्यात बघतोय की सध्या फुलारे येतो आणि त्यानंतर मग आपल्याला फळधारणा होते. आता डिसेंबर महिना चालू आहे, थंडी सुरू चालू आहे, पण जगभरात कोकणच्या देवगड व रत्नागिरी हापूसच्या आंब्याला मोठी मागणी असते आणि कोकणातल्या शेतकऱ्यांना याच हापूस आंब्याची आर्थिक सुबत्ता मिळवून दिली आहे. मात्र आता गुजरात राज्यातील गांधीनगर आणि नवसारी विद्यापीठाने 2023 मध्ये वलसाड हापूस
नावाने भौगोलिक नामांकन मिळण्यासाठी मागणी केली आहे. आणि त्यामुळे काही शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आल्या. त्या म्हणतात की आमचा हापूस आंबा आहे, तिथली चव आहे ती चांगली आहे. त्याच अनुषंगाने बघितलं तर जे कोकणातले मंत्री आहेत, प्रथमतः सिंधुदुर्गाचे पालकमंत्री यांनी सांगितलं आहे की आमच्या हापूस आंब्याची चव ही खूप गोड आहे, ती कोणीही बदलू शकत नाही. कुठलाही नामांकन किंवा कोणीही मागणी करू दे, पण त्याला काही फरक पडणार नाही. तसंच बघितलं गेलं तर रत्नागिरीचे जे उदय सामंत आहेत, मंत्री उदय सामंत यांनी देखील सांगितलेलं आहे की कर्नाटकातला आंबा येऊ देत किंवा अन्य कुठला पलसाडचा आंबा येऊ देत, त्याला काही फरक पडणार नाही. आमच्या आंब्याची चव गोड आहे आणि तीच राहणार नाही, तोच आंबा सगळीकडे प्रचलित आहे असं देखील सांगितलेलं आहे. पण याच हापूस आंब्यामुळे आता कुठे ना कुठेतरी शेतकरी आहे तो त्यांच्या मनात शंका निर्माण झालेली आहे. कारण देवगड आणि रत्नागिरी जो हापूस आहे त्याची चव आहे, आणि जर समजा बाजारात हा वेगळा गुजरातचा वलसाड हापूस आंबा आला तर आपल्या आंब्याला भाव कधी मिळणार किंवा कशा पद्धतीने हे अर्थकारण होईल याची देखील आता चिंता आता शेतकऱ्यांना वाटू लागलेली आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण साद लाईव्ह, कणकवली.